हिरण्यकशिपुका कोप येता आणि तो तागी खूप टाक विंगविंगण रीतेन रूप येता. प्राण महाराज विष्णू नाम घेतील निमित्त त्या काय जाईना. एक दिवस हिरण्यकशिपू प्राण महाराजांका सरसरी तांदून टाकलेला तपेंड वरता आणि सांगता खैस तुगले म्हणून. प्राण महाराज सांगता दे सगळीकडे नसनू म्हणून. काय कोण हिरण्यकशिपुका आणि की कोप येता आणि तो एक एक खांब भेटूचा सुरू करता. तिन्हीच खांब भेटतो ना उग्र नामशी प्रकटचिता देवान आईल कोदले हिरण्यकशिपुका उपकोन हुंड्राळ बैसून पहिल्यार डोरून सांगता समजाळ संपला. आता दिवस नाही आता रात्री नाही. आज सांजवांच टाइम. तू वारारी ना खुंचेरी ना. तू घरा